कोरोना काळामध्ये अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी नागरिकांना होईल त्या पद्धतीने मदत केल्याचं आपण पाहिलंय. त्याला अपवाद वारजे माळवाडीतील अर्चना आणि परागढेने या पती पत्नींनी एक सामाजिक कार्याचा वसा म्हणून आपल्या स्वतःच्या हाताने केलेलं अन्न हे नागरिकांना दान करत, नागरिकांना अन्न प्रसाद देत, रोजचं जेवण देत एक वेगळा आदर्श घालून दिला होता. त्याचप्रमाणे या कोजागिरीच्या निमित्ताने तब्बल 20 ठिकाणी स्वतःच्या हाताने दुधाचा महाप्रसाद तयार करून या अर्चना आणि परागढेने यांनी वाटप केल्याचं पाहायला मिळालंय. अर्चना आणि परागढेने यांनी 31 डिसेंबर या वर्षाच्या शेवटच्या दिवशी दारू नको दूध प्या हा एक सामाजिक उपक्रम राबवत जवळपास 2000 लिटर दुधाचे वाटप वारजे रामनगर आणि परिसरातील नागरिकांना केलं होतं. त्याचप्रमाणे या कोजागिरीच्या मुहूर्तावर त्यांनी स्वतःच्या हाताने दूध बनवत नागरिकांना देत त्यांच्यामध्ये मिसळून त्यांच्यातीलच एक असल्याचं दाखवत एक अनोखा कोजागिरी उत्सव साजरा केलाय. आज हा दूध वाटण्याचा उपक्रम जो घेतलेला आहे आपण मागच्या वर्षी घेतला होता, आज आपलं दुसरं वर्ष आहे. तसंच आपण 31 डिसेंबरला दारू नको दूध प्या हा समाज उपयोगी उपक्रम घेतला होता, त्याच्यामध्ये 2000 लिटर दूध आपण तेव्हा वाटलं होतं. आजही आपण 2000 लिटर दूध वाटलेलं आहे. पण ह्यामध्ये यावेळी आपण याचं सादरीकरण वेगळ्या पद्धतीने असं केलंय की हा जो आपला स्पॉट आहे या ठिकाणी आपण नेहमी हा कार्यक्रम घेतो. याचबरोबर यावेळी शिवणे भागात गणपती माथ्यावर, त्यानंतर रामनगरला बऱ्याच भागात, बऱ्याच चौकांमध्ये, बऱ्याच मंडळांमध्ये, बऱ्याच ठिकाणी आपण हा उपक्रम घेतलेला आहे. काही ठिकाणी मी स्वतः उपस्थित आहे, काही ठिकाणी अर्चना उपस्थित आहे, जमेल तेवढ्या भागामध्ये आम्ही उपस्थिती दाखवतोय. प्रत्येकामध्ये आनंदामध्ये सहभागी होतोय. दुधाशी संलग्न किंवा दारूशी संलग्न जेव्हा गोष्ट येते तेव्हा आपण दुधाला निवडतो. याच्यामागे 100% नवीन पिढी चांगल्या सवयींकडे, चांगल्या संस्काराकडे आकर्षित व्हावी हाच आमचा उद्देश आहे. आज आपण कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भरपूर ठिकाणी, रामनगरच्या भरपूर ठिकाणी दांडियाचा आणि भोंडलाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तसेच दूध वाटपाचाही कार्यक्रम ठेवला आहे. कारण की वस्तीतील भरपूर लोकांनी या आनंदात सहभागी व्हावं म्हणून हा कार्यक्रम ठिकठिकाणी चौकात ठेवण्यात आलेला आहे. कारण की कोरोनाच्या काळामुळे काहींना घराच्या बाहेर जास्त लांब जाता येत नाही म्हणून सर्वांनी या आनंदात सहभागी व्हावं. कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्त आजच्या चंद्राच्या प्रकाशाप्रमाणे तुम्ही सगळ्यांचं आरोग्य आणि तुम्ही सगळ्यांनी चंद्राच्या प्रकाशाप्रमाणे वाढत जावं असं मला इच्छा आहे. याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कॉमेंट बॉक्स मध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आमचे असेच महत्वपूर्ण आणि वेगळे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा. सर्व नोटिफिकेशन्स मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.